हेलो फ्रेंड, वेलकम बैक टू माय यूट्यूब चैनल। आपका दोस्त डॉक्टर जाहिद अली। आज हमारे पास जो पेशेंट है तो वो खुद एक डॉक्टर है, एक अच्छे अधिकारी रह चुके परभनी के, नामचीन पर्सनालिटी डॉक्टर भंडारी सर। तो हमने उनका 4 सेशन किए। उनको स्कैपुला का प्रॉब्लम था, की वजह से उनको सर्वाइकल में पेन होता था और हाथों में नमनेस रहती थी। तो काफ़ी दिन से उन्हें परेशान थे, तो हमारे पास आए थे तो हमने उनका ट्रीटमेंट किया। तो चलते हैं आज उनकी जर्नी की तरफ, पेन टू रिलीफ की तरफ। तो बताइए सर, आपका नाम? माझं नाव डॉक्टर ओमप्रकाश भंडारे. मी राहणार परभणीचा आहे. मी परभणीमध्ये जिल्हा पशुसंवर्धन या पदावर काम केलेलं आहे. ते तांत्रिक सहाय्यकचं काम केलेलं आहे. मला मागच्या 2 वर्षापासून पाठीचा त्रास होता. त्यामध्ये हां. स्कॅपुलर आणि सर्वायकल असं दोन्हीचं जास्त वेदना होती. हे कधीपासून होतं सर? मागच्या 2 वर्षापासून. 2 वर्ष झाले का? तो ते प्रॉब्लेम कशा झाला होता? थर्ड वेव्ह जी होती ना हो, कोरोना, करोनाचे. त्यामध्ये मला हा त्रास सुरू झाला. असं का? तो नेमकी तुम्ही काय काय ट्रीटमेंट केले? बरेच केले हो. मी मसाज थेरपी घेतली. हां. नंतर काय बऱ्याच ठिकाणी म्हणजे स्टीम बाथ सुद्धा प्रयोग त्यातून मला तात्पुरता रिलीफ मिळायचा. पण डॉक्टराकडे आल्यापासून ती ट्रीटमेंट मी ज्यावेळेस घेतली तर 4 सिटिंग झाल्या. 4 सिटिंगमध्ये मला 80% फरक पडला. हे 2 वर्षाचा त्रास 4 सिटिंगमध्ये आपले बरे झाला. भरपूर झाला. 80% पर्यंत आहे. हो. तर तुम्ही लोकांना काय सांगणार तुमच्या अनुभवातून? माझं असं मत आहे की डॉक्टरकडे कायरोप्रॅक्ट जे आहे त्याच्यावर लोकांनी विश्वास ठेवून ती थेरपी घ्यायला पाहिजे. त्यामुळे तुमचे मोठे मोठे ऑपरेशन स्पाईनचे ऑपरेशन असेल, सर्वायकलचा पेन असेल, लंबारचं पेन असेल, तर ह्या सगळ्या गोष्टी याच्यातून तुमच्या कमी होतील. त्यासाठी तुम्ही ती ट्रीटमेंट घेणं सगळ्यात चांगलं आहे. ते धन्यवाद तुमच्या, ते आभार व्यक्त आहे. धन्यवाद. थँक्यू.